तर आता एक मोठी बातमी आपल्याकडे येते, ती बातमी आपण पाहूयात। काटकसरीच्या मोहिमेला सुनेत्रा पवारांनीच हरताळ फासल्याचं पाहायला मिळतंय। सुनेत्रा पवारांनी चार्टर्ड विमानानं प्रवास केलेला आहे। मुंबई पुणे चार्टर्ड विमानानं सुनेत्रा पवारांनी प्रवास केलाय। एकीकडे मुख्यमंत्री विधिमंडळात आणि दुसरीकडे मंत्रालयात बाईकनं येतात। शिंदे हे सुद्धा इलेक्ट्रिक कारने येतात। मात्र आता मुंबई पुणे चार्टर्ड प्लेननं प्रवास सुनेत्रा पवारांनी केलेला आहे आणि त्यानंतर त्यांनी यावेळी काटकसरीच्या मोहिमेला हरताळ फासल्याचं बोललं जात आहे। सुनेत्रा पवारांनी चार्टर्ड विमानानं प्रवास केलेला आहे। त्यानंतर चर्चांना उधाण आलेले। एकीकडे स्वतः मुख्यमंत्र्यांनी बाईकनं प्रवास केला, दुसरीकडे शिंदेंनी इलेक्ट्रिक कारनं प्रवास केला। मात्र सुनेत्रा पवार यांनी चार्टर्ड विमानानं प्रवास केल्यानं चर्चांना उधाण आले।